नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. अनिकेत जिवणे मी आपला मित्र. तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच माझ्या रिसेंटली एका व्हिडिओवर तुम्ही कमेंट करत आहे की PNG डाउनलोड होत नाही. तर मित्रांनो, बघून घ्या, तुम्ही काहीतरी अशा चुका करता त्यामुळे तुमच्या PNG डाउनलोड नाही होत. तर या व्हिडिओमध्ये मी सगळं काही क्लिअर करून देणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, कुठेही स्किप करू नका, अन्यथा तुम्हाला काहीही समजणार नाही. तर मित्रांनो, चॅनलवरती नवे असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त तुम्ही माझं चॅनल शेअर करा. तर मी इथं माझं चॅनलचं नाव सर्च करतो, अनिकेत जिवणे. त्यानंतर माझ्या बैलपोळा या बॅनरवरती व्हिडिओच्या क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर मी सरळ डिस्क्रिप्शनमध्ये चाललं जाणार. तर इथे ही लिंक आहे, तर या लिंकवर क्लिक करा. या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येणार. तर काळजी करू नका, खाली या आणि या व्हेरीफायच्या बटनवर क्लिक करा. गडबड तुम्ही इथं करता की कोणत्या पण व्हेरीफायच्या बटनवर क्लिक करून देता. ज्या बटनवर माझा डॉट आहे त्याच बटनवरती क्लिक करा, व्हेरीफाय. तर इथे व्हेरीफाय झालेलं आहे. आणि पुन्हा तुम्ही स्क्रोल डाऊन करा आणि इथे आता तुम्हाला आय एम नॉट रोबॉट या कॅप्च्यावरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा खाली यायचं आहे आणि इथं कंटिन्यू. इथे पण तुम्ही गडबड करता, खालच्या कंटिन्यूवर वगैरे क्लिक करत असाल, पण जिथे माझा डॉट आहे त्याच कंटिन्यूवरती क्लिक करा काळजीपूर्वक, म्हणजे तुम्हाला PNG डाउनलोड करताना काही अडचण येणार नाही. तर बघा, अशा प्रकारे इंटरफेस आलेला आहे. तर घाबरू नका. इथे मल्टीटास्क देऊन आहे, जिथे 5 नंबर लिहून आहे 3 डॉटच्या बाजूला. तर तिथे तुम्ही जितके पेजेस वापरत असाल तितके नंबर येणार. तर काळजी करू नका. आता मी 5 पेजेस वापरत आहो, तर मी या 5वरती क्लिक करणार आणि मागच्या पेजला चालले जाणार. तर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार. आणि आता खाली या. आता इथे तुम्हाला काउंटडाऊन दिसेल, 0 झालेला आहे. आता तुम्हाला इथं गेट लिंकवरती क्लिक करायचं आहे. गेट लिंकवरती क्लिक केल्यावर अशा पद्धतीचा रम्मीचा एक पेजेस उघडेल किंवा दुसरी कोणती ॲड येणार. तर घाबरू नका. आता 6 नंबरवरती क्लिक करा 3 डॉटच्या इथे आणि मागच बघा बैलपोळा PNG झिप गुगल ड्राईव्ह. इथे क्लिक करून डाउनलोड करून तुम्ही डाउनलोड करू शकता. सिम्पलशी स्टेप आहे. ठीक आहे, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.